नमस्कार मंडळी, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मंडळी, मी आज आलो आहे दादर छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, त्याच बाजूलाच BMC गार्डन आहे। तिथे आपलं कोकणातील संस्कृती जपणारं अस्तित्व आयोजित कोकणची जत्रा भरली आहे। तर चला तर मंडळी, आपण पोचलो आहोत या ठिकाणी। पाहू शकता किती खूप सुंदर असं इंट्रो आहे स्टार्टिंगलाच, आणि खूप सारे आपले कोकण मंडळी आणि कोकण मुंबईतील रहिवासी सर्व आलेले आहेत तिकडे। तर चला तर मग आपण आता आतमध्ये जाणार आहोत। आतमध्ये खूप सारे पदार्थ आहेत खाण्यासारखे आणि खूप सारे गोष्टी आहेत जे आपल्या सर्वांना आवडतील। नक्की भेट द्या। 23 ते 26 या कालावधीमध्ये कोकण जत्रा आयोजित केलेली आहे। तर 26 तारीख हा शेवटचा दिवस आहे, पण येऊ शकता। स्टार्टिंगलाच राईट साईडलाच हे सर्व स्टॉल आहेत, पूर्ण चौशीकडून बाजूला आहेत, आणि मध्ये स्टेज आहे। मध्ये पण खूप सारे असे आपले नवनवीन कार्यक्रम कोकणातील दशावतार असेल, शक्तितुरा असेल, असे असंख्य आपले कार्यक्रम इकडे आहेत। आणि खूप सारा इकडे खाणं पाहू शकता आपण। इकडे पूर्णपणे एक मस्त असं एक कोकणचा माहोल केलेला आहे। नक्की भेट द्या आणि आपल्या कोकणातील पदार्थाचं नक्की आस्वाद घ्या। इकडे पाहू शकता कंदी पेढे आहेत, बेस्ट कंदी पेढे आहेत। इकडे खाण्यासाठी आपल्याला खूप सारे पदार्थ आहेत, अनेक स्टॉल आहेत। टोटल मिळून 40 स्टॉल आहेत इकडे। सर्व स्टॉलला भेट द्या तुम्ही आणि खूप छान असा आनंद लुटा कोकणातील या लोककलेचा, लोकपदार्थाचा आणि सर्वांचाच। पाहू शकता इकडे खरवससुद्धा आहे खूप छान पद्धतीने। मी पण ट्राय केला आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा। इकडे आंबेसुद्धा आहेत आणि खूप सारं काही अनेक पदार्थ आहेत जे आपण कोकणात अनुभवतो। ते सर्व पदार्थ इकडे आहेत। नक्की भेट देऊ शकता। आणि इथे आज थोडंसं खूप छान असं वातावरण आहे आणि खूप छान वाटलं मला इकडे येऊन, मजा आली। पाहू शकता अनेक स्टॉल आहेत, टोटल मिळून 40 स्टॉल आहेत। कपडेसुद्धा घेऊ शकतो आपण, एक वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत खूप सारे। काही ट्रेडिंगचं असतं, जसे ट्रेंडिंगवाले, जसं कोकणात ट्रेंड असतात तसे पण आहेत इकडे। इकडे एक खूप छान असे डेकोरेटेडवाले आपले जे असतात ते आहेत इकडे, आणि इकडे जाऊ शकता। इकडे पण पाहू शकता आपण, आंब्यांचा सीझन आहे, ते आंबेसुद्धा आपले अवेलेबल आहेत इकडे ह्या ठिकाणी। सर्व आहे देवगड, रत्नागिरी, देवगड, आपूस, पायरी आंब्याची विक्री सुरू आहे तिकडे। आणि इकडे मस्त हे कार्यक्रम सुरू आहेत। आज हळदी कुंकूचा कार्यक्रम होता। थोडं लेट आल्या कारणाने व्यवस्थित सर्व घेता नाही आलं, पण ठीक आहे, मस्त मजा वाटली इकडे। आणि इकडे खूप छान असं वातावरण आहे। सर्वांनी या नक्की भेट द्या। 26 मे ही शेवटची तारीख आहे या जत्रेची। आणि इकडे सर्वच आपले यूट्यूबर म्हणा, शाहीर म्हणा, युवा शाहीर सर्वच इकडे आलेले आहेत, सर्वांनी भेट दिलेली आहे आणि खूप छान वाटलं इकडे। आणि पाहू शकता एक लहानसा मुलगानेसुद्धा एक परफॉर्मन्स केला आहे, खूप छान परफॉर्मन्स होता आणि खूप छानच मजा आली। पाहू शकता आपण सर्व एक आनंदाने इकडे मजा करत आहे। आणि थोड्याच वेळात इकडे शक्तितुराचा सामना होणार आहे, शिंगलबारीचा सामना होणार आहे। हा पोरगा खूप छान गायला, मस्त, मला खूप आवडलं। आणि आता थोड्याच वेळात इथे शक्तितुराचा सामना होणार आहे। शक्तिवाल्या शाहीर सौ तेजल पवार ताईंचा हा सामना, सिंगलबारीचा सामना होणार आहे। आणि पाहू शकता इकडे तुंबुंड गर्दी आहे आणि सर्वच रसिक प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत या सामन्याची। आणि थोड्याच वेळात हा सामना सुरू झालेलाच आहे म्हणा, सुरू होत आहे। आणि संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलला आहेतच, आपण नक्की भेट पाहू शकता। खूप छान वाटलं। आणि असे हा 5वा वर्ष आहे अस्तित्व कोकण जत्रेचा। खूप छान वाटलं इकडे, मी पहिल्यांदाच भेट दिली आहे एवढ्या वर्षामध्ये, पण खूप छान वाटलं आणि आनंद लुटण्यासारखा हे 5 दिवस आहेत। मी उद्यासुद्धा येणार आहे आणि सर्वांना अजून काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून। पाहू शकता तुडुंब गर्दी आहे शक्तितुरा पाहण्यासाठी आणि कोकणचा आस्वाद घेण्यासाठी सर्व रसिक प्रेक्षक आलेले आहेत। व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा। धन्यवाद।